ही बारीक सुकट आहे, थोडी भाजून घेतली ना वैसपणा कमी होतो म्हणून ती भाजून घेते. मुळ्याची भाजीमध्ये टाकायची. आता थोडी भाजून घेतली तिला. आता तेल टाकते कढईमध्ये. तेल टाकलं का कांदा लसूण, कांदा थोडासा लाल झाला का मिरची टाकायची. आणि मेथीची भाजी आहे, चांगली चोळून धुवून घेतली, तिला 2 पाण्याने धुवून घेतली. ती टाकते ना आता. कांदे लाल झाले का मिरची टाकते. सुकट भाजली आहे, टाकते आता याच्यात. सुकट टाकलं की छान लागते मुळ्याची भाजी. सुकट टाकून झाली. आता थोडीशी तेलात परतवायची तिला, असं परतवायचं. आता झाली सुकट व्यवस्थित मस्तपैकी तेलात परतव. आता बघा मुळ्याची भाजी टाक. जास्त खराब असेल तर सुकट भाजून पाण्यात भिजवून घालून धुवून पण घ्यायची. बारीक माती निघते, खडे निघतात. काही छान होते, स्वच्छ होते म्हणून मी धुतली नाही. ताजी पण होती. परतून घ्यायची. तुम्ही कशी बनवता, तुमची पद्धत कशी आहे, अशी पण बनवली तर छान लागते भाजी. पालेभाजी टाकताना जास्त होते, झाल्यावर थोडीशी घेऊन जाते. ती जास्त हे आहेत, काळ्या आहेत, त्यांच्याशिवाय चव नसते भाजीला. मी काय केलं, धुवून खलबत्यात बारीक थोडेसे चेचून घेतले त्यांना. नुसत्या पानांना पण चव नसते, असं केलं तर थोडीशी भाजीला पण चव छान येते. कवळ्या कवळ्या घ्यायच्या फक्त. मीठ टाकते चवीनुसार. आता थोडं झाकण टाकते, थोडी वाफर येते त्याला. ही बघा झाली रेडी आता मुळ्याची भाजी. ही रेडी झाली मुळ्याची भाजी. तुम्ही पण करून बघा, छान लागते. आवडली तर सांगा.